चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मालवण किनारपट्टीवरील तळाशील येथील समुद्रात गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक पर्यटक बुडाला। अमोल करपी वय 36 राहणार बेळगाव असे समुद्रात बुडालेल्या पर्यटकाचे नाव आहे। घटनास्थळापासून 100 मीटर अंतरावरील किनाऱ्यावर 8 वाजण्याच्या सुमारास अमोल करपी याचा मृतदेह आढळून आला। मालवण तालुक्यातील महान येथील दत्ताराम पांडुरंग घाडी यांच्या घराशेजारी आढळून आलेल्या खापरखल्या या प्रजातीच्या सर्पाला कांदळगाव सर्पमित्र स्वप्नील परुळेकर यांनी सुरक्षित पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले। स्वच्छता ही सेवा अंतर्गत जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय व परिसर स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 24 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 9 ते 10 या कालावधीत करण्यात येणार आहे, अशी माहिती श्री विनायक ठाकूर उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांनी दिली। दोडामार्ग बांधा राज्यमार्गावरील कळणे ते कारचा अपघात होऊन 7 जण जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली। या अपघातात 3 गंभीर जखमी झाले, त्यांना गोवा येथे अधिक उपचारासाठी हलवण्यात आले। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिवसेना भाजप युती सरकारच्या माध्यमातून आपल्या विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यात केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेणारी पुस्तिका गुरुवारी राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते वेंगुर्ले येथे प्रकाशित केली। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।